नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या पूजा रेसिपी चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत। आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला करून दाखवणार आहे नारळाची बर्फी। तर अगदी झटपट तयार होणारी रेसिपी आहे आणि विशेष म्हणजे चवीला अशी चवदार। तर आता वेळ न घालवता आपण ही बर्फी कशी बनवायची हे लगेच पाहणार आहोत। पण त्या अगोदर तुम्ही आपल्या पूजा रेसिपी चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राइब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी साइडच्या घंटी या चिन्हावरती क्लिक करा। तर या ठिकाणी बर्फी करण्यासाठी एक नारळ होता, त्यामध्ये हे एवढं खोबर निघाले, तर त्याचे अशा पद्धतीने मी तुकडे करून घेतले आहे। तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण याला बारीक करून घेऊया। एकदम बारीक असं करायचे। तर हे पहा, अशा प्रकारे मी बारीक करून घेतले। एका बाउलमध्ये काढून घेते। तर आता इकडे कढईमध्ये थोडंसं तूप टाकायचं, म्हणजे साधारण 2 चमचे असं। खोबर भाजण्यापुरताच आपल्याला तुपाचा वापर करायचा आहे, कारण ऑलरेडी खोबर हे तेलकटच असतं, त्यामुळे तूप हे थोडंसं कमी घ्या। तर आता आपल्याला एकदम मंद आचेवरती ब्राऊन कलर येईपर्यंत हे खोबर चांगलं भाजून घ्यायचे। जेवढं मंद आचेवरती हे खोबर भाजलं तेवढी आपली ही बर्फी चविष्ट होत असते मैत्रिणींनो। त्यासाठी खोबर हे एकदम मंद आचेवरतीच भाजून घ्या। त्यानंतर आता आपल्याला बर्फीसाठी पाक तयार करायचा आहे। तर 1 कप मी पाणी घेतले आणि 2 कप साखर। जर वाटीने तुम्ही प्रमाण घेतलं तर 1 वाटी पाणी आणि 2 वाटी साखर असं घ्या। आणि 1 तारी आपल्याला चाचणी करायची आहे, त्यासाठी पाण्याचा जास्त वापर करायचा नाही। तर आता आपलं हे खोबर चांगलं भाजून झालंय आणि इकडे पाक सुद्धा आपला तयार झालेला आहे। तर तुम्ही पाहू शकता 1 तारी पाक झालाय। एका वाटीमध्ये पाणी घेऊन अशा पद्धतीने आपल्याला टेस्ट करता येईल। एकदम पूर्ण या पाकाची गोळी तयार झाली नाही पाहिजे। तर आता पाक तयार झालेला आहे, तर या खोबरामध्ये आपण टाकून घेऊ। तर हे पहा, अशा प्रकारे एकदम बरोबर पाक झालेला आहे। तर चांगलं मिक्स करून घेऊया। आता हे आपण ताटात काढून घेऊया। तर एका ताटाला मी थोडंसं तूप लावून घेते आणि हे पहा, अशा प्रकारे आपल्याला चांगलं थापून घ्यायचे। तर 1-2 मिनिटं झाल्यानंतर याच्या चांगल्या वड्या पाडायच्या। हे गरम आहे तोवरच वड्या पाडायच्या, थंड झाल्यानंतर याच्या वड्या पडत नाहीत। आणि एक जवळपास 10 ते 20 मिनिटं फॅन खाली ठेवायचं आणि त्यानंतर 1 तासासाठी फ्रीजमध्ये ठेवायचं। तर एकदम घट्टसर अशा मस्त वड्या तयार होतात। तर हे पहा, मी 1 ते 1.5 तास फ्रीजमध्ये ठेवले होतं। तर तुम्ही पाहू शकता याच्या वड्या एकदम भारी होतात मैत्रिणींनो। तर तुम्ही एकदा या पद्धतीच्या या नारळाच्या वड्या किंवा बर्फी घरी करून पहा आणि आवडल्यानंतर पुढे शेअर करा। तर हे पहा, एकदम मस्त अशी आपली नारळाची बर्फी तयार झालेली आहे। तर या दिवाळीमध्ये नक्की हा गोडाचा पदार्थ करून पहा आणि आवडल्यानंतर मला कमेंट्स कळवायला विसरू नका। व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद।